नमस्कार मैत्रिणींनो, ब्रेन फूड या यूट्यूब चॅनलमध्ये मी सीमा आपलं मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, मासिक पाळी हा प्रत्येक स्त्रीचा अगदी जवळचा विषय आहे. मासिक पाळी हे प्रत्येक स्त्रीला मिळालेले एक नैसर्गिक वरदान आहे आणि अशातच या मासिक पाळीच्या 4 दिवसांमध्ये बऱ्याच जणींना अनेक त्रासामधून सामोरं जावं लागत असतं. बऱ्याच जणींना मासिक पाळीचे वेगवेगळे त्रास होत असतात. पोटात दुखणं, कंबर दुखणं, पाय दुखणं, यासोबतच पाळी वेळेवर न येणं ही देखील मासिक पाळीची अतिशय गंभीर समस्या आहे. 100 पैकी 75 स्त्रियांना मासिक पाळीच्या अनियमिततेचा त्रास आहे. म्हणूनच आज मासिक पाळी अगदी वेळेवर येण्यासाठी मी तुम्हाला सोपा घरगुती उपाय सांगणार आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना मासिक पाळी ही जनरली 28 दिवसानंतर येत असते. काही जणींना 35 दिवसापर्यंत मासिक पाळी रेग्युलर येत असते आणि 35 दिवसापर्यंत मासिक पाळी येणं हे रेग्युलर समजलं जातं. परंतु त्यापेक्षा जास्त दिवस जर झाले किंवा 28 दिवसाच्या आत जर तुम्हाला मासिक पाळी येत असेल तर त्याला मासिक पाळीचा अनियमितपणा म्हटलं जातं. आणि मासिक पाळी अनियमित होण्याची, वेळेवर न येण्याची वेगवेगळी कारणे असतात, जसं की हार्मोनचं असंतुलन, त्यासोबतच ताणतणाव, बदललेली जीवनशैली, फास्ट फूडचं सेवन, समतोल आहाराचा अभाव इत्यादींमुळे बऱ्याच स्त्रियांना मासिक पाळीच्या अनियमिततेचा त्रास होत असतो. आणि म्हणूनच या तुमच्या इरेग्युलर मासिक पाळीसाठी आज अगदी सोपा उपाय घेऊन आले आहे. फक्त 1 चमचा ओवा तुम्हाला घ्यायचा आहे. 1 चमचा ओव्याचं सेवन तुम्हाला करायचं आहे. कशा पद्धतीने त्याचं सेवन करायचं, कशासोबत ओवा तुम्हाला घ्यायचा, याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. परंतु तत्पूर्वी मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती प्रथमच असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात लाईक करा, शेअर करा. तर मैत्रिणींनो, मासिक पाळी नियमित येण्यासाठी वेगवेगळ्या मेडिसिन, गोळ्या खाण्यापेक्षा आपण काही घरगुती उपायांद्वारे सुद्धा ती रेग्युलर करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये सहजासहजी उपलब्ध असलेला लागणार आहे ओवा. ओवा प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असतो आणि ओवा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर ठरत असतो. जसं की ओव्यामध्ये ज्या व्यक्तींना सर्दी खोकल्याचा त्रास आहे अशा व्यक्तींनी वेगवेगळ्या काढ्यांमध्ये ओव्याचा वापर केला जातो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत वेगवेगळ्या त्रासांवरती ओवा हा अतिशय गुणकारी मानला जातो आणि म्हणूनच ओवा मासिक पाळीच्या त्रासावरती सुद्धा अतिशय फायदेशीर ठरणार आहे. ओवा उष्ण असल्यामुळे आपली मासिक पाळी रेग्युलर नियमित येण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे की 1 चमचा ओवा घ्यायचा आहे, 1 ग्लास पाण्यामध्ये टाकायचा आहे. 1 चमचा ओवा 1 ग्लास पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यामध्ये दुसरा पदार्थ आपण ॲड करणार आहोत, तो म्हणजे गूळ. स्वयंपाकघरामध्ये, प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये अतिशय सेंद्रिय गूळ असतो आणि जरी नसेल तर जो उपलब्ध असेल तो गूळ तुम्हाला घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, हा 1 चमचा गूळ तुम्हाला घ्यायचा आहे. 1 चमचा ओवा आणि 1 चमचा गूळ पाण्यात रात्रभर भिजत ठेवायचं आहे. 1 ग्लास पाण्यात रात्रभर भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर हे पाणी तुम्हाला गाळून घ्यायचं आहे आणि उपाशीपोटी या 1 ग्लास पाण्याचं सेवन तुम्हाला करायचं आहे. फ्रेंड्स, हा उपाय तुम्ही 3 दिवस कंटिन्यू करायचा आहे. 3 दिवस कंटिन्यू केल्यानंतर अगदी 1 आठवड्यात तुम्हाला तुमची मासिक पाळी आलेली दिसून येणार आहे. तर मैत्रिणींनो, मासिक पाळी नियमित करण्यासाठीचा हा अतिशय 100% इफेक्टिव्ह उपाय आहे. त्याचा कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. अगदी हर्बल उपाय आहे. तुम्हाला कुठलंही मेडिसिन, कुठलीही गोळी घेण्याची गरज लागणार नाहीये. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच ट्राय करून पहा आणि तुमची मासिक पाळी नियमित करा. या सर्वांसोबतच हा उपाय केल्याने तुम्हाला मासिक पाळीमध्ये होणारा त्रास, ओटीपोटात दुखणं, कंबर दुखणं, हातपाय दुखणं इत्यादी वेगवेगळ्या समस्या आहेत, तर त्या समस्या सुद्धा तुमच्या गायब होणार आहेत हा उपाय केल्याने. तर मैत्रिणींनो, नक्कीच हा उपाय ट्राय करा आणि तुमची मासिक पाळीच्या समस्या घालवा. पुन्हा भेटू अशीच नवीन माहिती घेऊन, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.